एक पिंपल येणं स्पेशली इन टीनेज इज इज लाईक अ ग्लोबल, म्हणजे जागतिक प्रश्न हा. म्हणजे त्याच्या मागे आपलं युक्रेन रशियाचं युद्ध पण मागे, ॲक्ने झाला काहीतरी, फेसला काय झालं, तर इट इज लाईक आपलं म्हणजे असं इट इज डू अँड डाय फॉर अस. हे आय बिलीव्ह इज अ नॅचरल प्रोसेस, जे होणारच, इट्स इट्स अ प्रोसेस. तर आपण ते ट्रीटमेंट करताना शुड वी गो अँड बाय दिस कॉस्मेटिक अँड डू दॅट क्युअर, जे आपण म्हणतो एका दिवसाचे मे बी 2-3 दिवसात ते फिक्स होणार, की आपण होमिओपॅथीचा रूट घेऊन त्याचं ॲक्चुअल वेदर इट इज प्युरिफिकेशन ऑफ युअर ब्लड, प्युरिफिकेशन ऑफ युअर स्किन, हे करणं गरजेचं. कारण आपल्याला जेव्हा बघता आपण ते हिरोईन किंवा अजून काही मॉडेल्स वगैरे बघतो तेव्हा छान ते वाटतं आपल्याला आणि वाटतं की ही ही आपली केस. तुम्ही काय सजेस्ट कराल? पिंपल्स येणं किंवा ॲक्ने येणं ही एक नॅचरल गोष्ट आहे. हं, आणि आता सध्या काय झालंय, की मुलं असू देत किंवा मुली असू देत, त्यांचं वयात येण्याचं प्रमाण वय जे आहे, हं, ते फार लवकर व्हायला लागले. हं. म्हणजे साधारण 10व्या वर्षापासूनच ही प्रोसेस चालू होते आणि त्वचा तेलकट असेल तर पिंपल्स लवकर येतात. म्हणजे हं, शरीरात असलेल्या सगळ्यांच्या शरीरात टेस्टेस्टेरॉन, एंड्रोजनचं प्रमाण असतं. म्हणजे हं, जे पुरुष हार्मोन म्हणतात ते. हं, मुलींच्या शरीरातही ते थोड्या प्रमाणात असतं, पुरुषांच्या ते हं, जास्त असतं आणि त्याच्या प्रमाणामुळं ते पिंपल्स येतात. हं, तर ते आल्यावरती फोडणं किंवा त्याच्यासारखं त्याला त्या पिंपलला हँडल करणं, त्यातनं इन्फेक्शन होऊन ते वाढतच राहतात. माझ्याकडे तर अशा केसेस येतात, की ज्याच्यामध्ये 1 सेंटीमीटरसुद्धा जागा शिल्लक नाही एवढे पिंपल्स आलेले अरे आहेत. बापरे! फेसला. तर फेसला आणि ते वाढतात का? तर चुकीचे कॉस्मेटिक्स, चुकीचे उपचार हं, केल्यामुळं. तर ते वाढू न देणं हं, ह्याच्यासाठी आपलं ब्लड प्युरिफिकेशन आणि हं, स्किन प्युरिफिकेशन दोन्ही होणं गरजेचं आहे. हं, आणि ते होतं चांगल्या रीतीनं म्हणजे होमिओपॅथीनं. हं, जिथं तुम्हाला उपचारच करायचे आहेत, तेव्हा ते होमिओपॅथिक उपचार असले हं, पाहिजेत. आणि जेव्हा तुम्हाला घरगुती उपचार हं, करायचे आहेत, तेव्हा तुम्ही चांगलं खाणं, चांगलं वापरणं हं, म्हणजे साबण न वापरण्यापेक्षाही साध्या डाळीच्या पिठानं किंवा मुलतानी मातीनं चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्याच्यावरती मग पुन्हा कॉस्मेटिक्सचा वापर हं, जास्त टाळणं, हे फार गरजेचं आहे. त्वचा ऑइली असेल तर हं, त्याचे तक्रारी जास्त असतात. जर का नॉर्मल त्वचा असेल किंवा ड्राय त्वचा असेल तर पिंपलचं प्रमाण तसं हं, कमी असतं. आपल्या त्वचेचे कसं आहे, त्वचा कोणत्या पद्धतीची आहे, हे ओळखणं सुद्धा फार गरजेचं आहे. आणि हं, त्याच्यामध्ये काय होतं, की टीव्हीवरती किंवा या आता सध्या सोशल मीडियामध्ये जे दाखवले जातात, की सॅलिसिलिक ॲसिड वापरलं, हं, त्याच्यानंतर हायलोरोनिक ॲसिड वापरलं, ग्लुटाथिओन वापरलं, तर त्वचा खूप सुंदर होते. माझ्याकडे परवा एक पेशंट आली होती. तिनं सॅलिसिलिक ॲसिडचं सीरम लावलं आणि तिची त्वचा खूप ड्राय होती आणि ते सीरम लावून तिची त्वचा अक्षरशः क्रिंज झाली होती. म्हणजे इट वॉज लाइक म्हणजे अशी ताठून अशी म्हाताऱ्यासारखी त्वचा झाली होती. मुलगी 16 वर्षाचीच, पण हे हो. रील बघून केलेला उपद्व्याप होता. तर तिचे वडील घेऊन आल्यावरती पहिल्यांदा ते निस्तरावं लागलं. हं, त्यानंतर तिची ट्रीटमेंट सुरू क्यूआर झाली. सुरू झालं. म्हणजे जे पहिल्यांदा जो डॅमेज झाला होता, तो हं, पहिल्यांदा काढून टाकायला लागला. ॲक्ने वल्गॅरिस जे आहे, की खूप हं, प्रमाणात पिंपल्स येणं हा आजार आहे, हं, की त्याच्यामध्ये ते सगळा बॅलन्सच निघून गेलेला असतो स्किनचा, हं, रक्ताचा म्हणा. तर त्याच्यामध्ये प्युरिफिकेशन जी आहे, ती प्रोसेस तुमच्या आहारापासनं, व्यायामापासनं ते औषधापर्यंत करावी लागते. हं. आणि त्यात त्या पेशंटना, डॉक्टरना सहयोग देणं खूप गरजेचं आहे, करेक्ट. की त्याच्यामध्ये पुन्हा आणि एक पिंपल जास्त आला, तर परत तो डॉक्टर सोडून दुसऱ्या डॉक्टरांकडे जाणं, ते केमिकल सोडून दुसरं केमिकल लावणं. तर हे जंपिंग जे आहे, ते हं, टाळलं पाहिजे. व्यवस्थित सल्ले घेऊन ते कॉस्मेटिक असू देत किंवा हं, कोणतेही जे पदार्थ आपण उपचारासाठी वापरतो, ते अगदी लॉजिकली, सायंटिफिकली वापरले पाहिजेत. हं, आणि त्यामध्ये त्वचेची काळजी जी आहे, केसांची काळजी जी आहे, ते व्यवस्थित रूटपर्यंत जाऊन सायंटिफिकली जे आहे, ते समजून घेऊन तसं केलं पाहिजे. फक्त Google सांगतंय हं. म्हणून आपण हे ऑफ सगळं कोर्स. आपल्यावरती एक्सपेरिमेंट करावं, हं. असं नाहीये. तर गरजेचं नाही. त्याच्यामध्ये योग्य सल्ला घेणं, तज्ञांचा सल्ला घेणं पण गरजेचं आहे.